नमस्कार, आपले किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे। आज आपण एकदम मस्त अशी वेगळीच रेसिपी बनवणार आहोत। ती म्हणजे सर्वांना आणि लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी उपयोगी पडते। बाहेर बऱ्याच प्रकारचे च्यवनप्राश विकत मिळतात, पण पैसेही महाग असतात। तर ही घरच्या घरी बनवल्याचा आनंद तो वेगळाच मिळतो। तर एकदम टेस्टी हेल्दी अशी ही रेसिपी झालेली आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत। हे स्वच्छ धुवून घेतलेत। ह्याचा आता आपल्याला गर बनवायचा आहे। तर त्यासाठी हे मी कुकरच्या भांड्यात घेतलेले आहेत। तर हे आता आपण कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहोत। कुकरच्या डब्यामध्ये मी पाणी घातलेलं नाही आहे, फक्त खाली कुकरमध्ये पाणी घालायचे आणि याच्या शिट्ट्या काढून घेऊयात। आता 5 शिट्ट्या तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे उकडलेले आहेत। तर याच्या आता आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत आणि त्या बिया एकदम इझिली निघतात। हे बघा, वाव, किती सुंदर अशी बी निघते। अशाच प्रकारे आपण सर्व आवळ्यांच्या बिया काढून घेऊयात। आता इथे बिया काढून रेडी आहे आवळे। इथे मी खडीसाखर घेतलेली आहे, कारण खडीसाखर ही थंड असते आणि आपण सर्व घटक च्यवनप्राशमध्ये वापरतोय ते सर्व घटक उष्ण असतात, त्यामुळे खडीसाखरच वापरायची आहे। नॉर्मल साखर वापरायची नाहीये, तुम्ही याऐवजी गुळही वापरू शकता। इथे आता आवळे आपले रेडी आहेत, तर ते आपल्याला चमच्याच्या साहाय्याने एकदम स्मॅश करून घ्यायचे। हवं तर तुम्ही स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करू शकता, पण ते इतके छान उकडतात की ते चमच्यानेही इझिली स्मॅश होतात। आता यामध्ये आपण जी खडीसाखर होती ती मिक्सरमधनं पावडर करून घेतली, तर ती यामध्ये थोडी थोडी करून ॲड करायची। शक्यतो आवळे कोमट असतानाच, म्हणजे जास्त एकदम गरमही नाही, पण कोमट असतानाच जर ही साखर त्यात टाकली तर ती लवकर विरघळते। त्यामुळे ही प्रोसेस आवळे कोमट असतानाच करायची आहे, म्हणजे खडीसाखर पटकन त्यामध्ये विरघळते। तुम्ही बघू शकता खडीसाखर लगेच त्यामध्ये टाकली की लगेच विरघळते। अर्धा किलो आवळ्यांसाठी आपल्याला 400 ग्राम खडीसाखर घ्यायची आहे। इथं आता पूर्ण खडीसाखर मी टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही। पण कसं असतं, खडीसाखर लगेच विरघळत नाही, तर त्याला 1 ते 1.5 तास पूर्णपणे विरघळायला लागतो। तर आपण हे जरा मिश्रण 1.5 तास बाजूला ठेवून घेऊयात, तोपर्यंत आपण मसाल्यांची तयारी करून घेऊया। इथे आता 5 ते 6 चमचे साजूक तूप घेतलेला आहे। त्यानंतर 5 ते 6 चमचे मध घेतलेला आहे। 2 चमचे ज्येष्ठ मधाची पावडर, ही कुठेही आपल्याला मिळते। त्यानंतर ही 1 चमचा पिंपळी पावडर, हिला लॉंग पेपरही म्हणतात, ती पण आपल्याला इझिली मिळते। त्यानंतर 2 चमचे सुंठ पावडर आणि अर्धी वाटी खारीक घेतलेली आहे। 5 ते 6 तुळशीची पानं, 2 जावित्री घेतल्यात, 8 ते 10 तमालपत्र घेतले, अर्धा चमचा केसर घेतलेली आहे, 8 ते 10 मिरे घेतलेले आहेत, 1 चमचा जायफळ किसून घेतलेली आहे, 8 ते 10 लवंग घेतलेले आहेत आणि 8 ते 10 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत आणि 2 तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत। माझं मागचं च्यवनप्राश जे बनवलं होतं ते थोडं आंबट झालं होतं, त्यामुळे मी यामध्ये मधाचं प्रमाण आणि खारकेचं प्रमाण वाढवलंय। तर इथे आता आपल्याला जे खडे मसाले घेतलेत, म्हणजे लवंग, ती थोडासा तुकडा करून घेऊयात। आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे। हे सर्व मसाले आता आपल्याला पावडर करून घ्यायचे आहेत मिक्सरमधून। इथे आता आपला 1.5 तास झालेला आहे आणि साखरही चांगली यामध्ये मेल्ट झालेली आहे। तर यामध्ये आता आपल्याला हे मिश्रण आता आपल्याला चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे। तर खाली मी एक भांडं ठेवले, तर थोडं थोडं करून मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचे, कारण यामध्ये आवळ्यामध्ये धागे धागे असतात, जे लहान मुलांना तोंडात आलेले अजिबात आवडत नाहीत। त्यामुळे आपण हे जर मिश्रण गाळून घेतलं तर आपल्याला मस्त अशी फाईन पेस्ट मिळते। व्यवस्थित अशी तुम्ही बघू शकता खाली मस्त असा गर त्याचा गाळल्यामुळे मिळतो आपल्याला। तर अशाच प्रकारे आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित गाळून घेऊ। इथे वरती तुम्ही बघताय चोथा मिळालेला आहे आपल्याला, तर हा आपल्याला फेकून द्यायचा आहे आणि खाली बघू शकता मस्त असा गर मिळालेला आहे, छान स्मूथ गर मिळाला आहे। हा आता आपण थोडा साईडला ठेवून घेऊयात। आपण जे खडे मसाले दळून घेतलेत तर ते आपल्याला चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचेत।
हे गाळल्यामुळे काय होतं, त्यात बरेच असे खडे मसाल्यांचे थोडेसे वरती कण राहतात, तर तेही आपल्याला फाईन हवेत. त्यामुळे तुम्ही बघू शकता की इथे मस्त असे गाळून घेतलेत आणि वरती थोडंफार राहिलेले आहे. हे फेकून द्यायचं नाही, कारण इतका सुंदर वास सुटला आहे. याच्यामुळे आपला चहाही टेस्टी होणार आहे. तर हे तुम्ही चहामध्ये वापरू शकता. आता इथे एक मी भांडं ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला जो गर घेतला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि आपल्याला हे मिश्रण छान परतवून घ्यायचे आहे. मिश्रणाचा कलर चेंज होईपर्यंत मिश्रण परतवून घ्यायचे आणि ते ट्रान्सफर होतं, त्याचा कलरही छान बदलतो. व्यवस्थित मिश्रण छान 2 ते 3 मिनिट लागतात परतवायला. तुम्ही बघू शकता याचा कलर कसा चेंज होतोय आणि जसजसा कलर चेंज होतो तसतसं त्याची ट्रान्सपरन्सी आपल्याला लगेच कळते. इथे आता आपले हे मिश्रण रेडी आहे. पहिला कलर आणि हा कलर खूप चेंज झाला आहे, बघू शकता. तर यामध्ये 1 चमचा जायफळ पूड टाकून घेऊयात आणि हे मिश्रण व्यवस्थित हलवून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपल्याला तूप ॲड करायचं आहे. पूर्णपणे आपल्याला तूप या मिश्रणामध्ये वितळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करूयात. तूप छान वितळलेलं आहे. व्यवस्थित तूप आणि हे मिश्रण एकजीव झाले तर यामध्ये आपण सुंठ पावडर, पिंपळी पावडर, हे सर्व जे आपले ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत पावडर फॉर्ममध्ये ते आपल्याला यामध्ये सर्व ॲड करायचे आहेत. खारीक पावडर, अर्ध्या वाटीच्या वर खारीक पावडर आहे ती ॲड करून घेऊ. त्यानंतर ज्येष्ठ मधाची पावडर. यानंतर यामध्ये आपल्याला जो खडे मसाल्यांचं मिश्रण केले ते टाकून घेऊयात. आपल्याला केसर पण टाकायची आहे, केसर टाकून घेऊ. आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. मसाले टाकल्यानंतर आपल्याला जास्त वेळ हे मिश्रण परतवायचं नाही आहे. जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिटच आपल्याला हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग नंतर गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघत असाल तर ह्या मिश्रण जास्त घट्ट बनवायचं नाही आहे, कारण थंड झाल्यावरती ते आपोआप घट्ट होतं. तर हे थोडंसं असं पातळच असलं पाहिजे. आणि आता आपल्याला हे मिश्रण रूम टेम्परेचरवरती पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता इथे हे मिश्रण माझं थंड झालेलं आहे पूर्णपणे. तर यामध्ये आपल्याला आपण जो मध घेतलेला आहे 6 चमचे, तुम्ही वाढवूही शकता तुम्हाला स्वीटनेस हवा असेल तर. तर पूर्णपणे थंड झाल्यावरतीच यामध्ये आपल्याला मध ॲड करून घ्यायचं आहे. आणि आता हे मिश्रण पूर्णपणे मध आणि मिश्रण एकजीव करून घेऊयात. गरम ह्याच्यात मध आपल्याला ॲड करायचं नाही आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त असं मध ॲड केल्यावर आता पूर्णपणे हे मिश्रण एकजीव रेडी आहे. तर आता आपलं इथं च्यवनप्राश रेडी आहे. तर आपण ते सर्व करून घेऊयात. मस्त हेल्दी, बहुगुणी, सर्व आजारांवर उपयोगी असं सर्दी खोकला असो आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत उपयोगी पडणारं च्यवनप्राश रेडी आहे. घरील च्यवनप्राशपेक्षा घरी बनवलेल्या च्यवनप्राशचा आनंद काही वेगळाच असतो आणि शिवाय बाहेर बरंच महाग मिळतं, ते घरी आपल्याला बरंच ते स्वस्त पडतं. आणि विशेष म्हणजे याचा अजून एक फायदा होतो की हे आपण वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो. आपण फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे. एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये हे तुम्ही घरात ठेवू शकता. फक्त ओल्या जागी ठेवायचं नाही आणि ओला चमचा यामध्ये घालायचं नाही, म्हणजे ते खराब होत नाही. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू. तोपर्यंत बाय.